नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे। पावसाळ्यात हमखास केला जाणारा पदार्थ म्हणजे भजी। आपण नेहमीच्या त्याच भजीपेक्षा थोडेसे वेगळे, कुरकुरीत आणि चविष्ट मूग डाळीचे भजी बनवण्यास काहीच हरकत नाही। तर आज तुम्हाला कुरकुरीत मूग डाळीचे भजी कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राइब जरूर करा। कुरकुरीत मूग डाळीचे भजी बनवण्यासाठी सुरुवातीला डाळ भिजवून घ्यायची आहे। या ठिकाणी मी पिवळी मूग डाळ घेतलेली आहे। ही मूग डाळ 1 कप आहे। ही डाळ पाणी घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे। ही डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे। आता या धुतलेल्या डाळीमध्ये पाणी घालून साधारण 3 ते 4 तास डाळ भिजण्यासाठी ठेवूया। 3 तासानंतर डाळ चांगली भिजल्यानंतर अशी फुगलेली दिसेल। आता या डाळीतील पाणी काढण्यासाठी चाळणीतून निथळून घ्यायचे आहे आणि यातील पाणी पूर्णपणे काढून घ्यायचे आहे। आता ही भिजलेली डाळ चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी 10 मिनिटे ठेवायची आहे, यामुळे यातील पूर्णपणे पाणी निघून जाईल। यानंतर ही भिजलेली डाळ बारीक करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ। यामध्ये घालू आले 1 इंच। यामध्ये हिरवी मिरची घालून सुद्धा तुम्ही वाटू शकता। ही डाळ वाटताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आणि ही डाळ जाडसर वाटून घ्या। तुम्ही बघू शकता अशी जाडसर डाळ मी वाटून घेतलेली आहे। आता ही वाटलेली डाळ मी एका भांड्यात काढून घेत आहे। ही डाळ पूर्णपणे बारीक वाटून घ्यायची नाही। डाळ वाटताना जाडसर वाटणे हे खूपच महत्त्वाचे आहे। आता यामध्ये घालूया पाव चमचा ओवा। हा ओवा हातावर चोळून घालूया। जाडसर कुटलेले धने 1 चमचा, काळी मिरी पूड। काळी मिरीमुळे खूपच छान स्वाद येतो। हिंग 2 चिमूट, मीठ चवीनुसार, बारीक चिरलेली हिरवी मिरची किंवा मिरचीची पेस्ट। डाळीबरोबर तुम्ही मिरची वाटून घेऊ शकता। बारीक चिरलेला कांदा, 1.5 मोठे चमचे तांदळाचे पीठ, 1 मोठा चमचा बेसन आणि शेवटी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर। डाळ जास्त वेळ भिजलेली असेल तसेच डाळीतील पाणी पूर्णपणे न निथळता वाटून घेतली तर ही भजी जास्त तेल शोषून घेतात। आता ही वाटलेली डाळ एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायची आहे। जोपर्यंत हे डाळीचे मिश्रण हलके होत नाही तोपर्यंत हलक्या हाताने ही वाटलेली डाळ चांगली फेटून घ्यायची आहे। तुम्ही बघा या मिश्रणाचा रंग बदललेला आहे, म्हणजे ही वाटलेली डाळ चांगली फेटून झालेली आहे। यानंतर या फेटलेल्या मिश्रणात घालूया थोडीशी हळद आणि आता ही हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊया। यानंतर घालूया 2 चिमूट खाण्याचा सोडा। हा सोडा घातल्याने भजी हलकी होतात। आता हे आपले भजी किंवा पकोड्यासाठी लागणारे मूग डाळीचे मिश्रण तयार झाले आहे। भजी तळण्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम केलेले आहे। आता हे भजीचे थोडे थोडे मिश्रण तळण्यासाठी काळजीपूर्वक तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे। या भजींना आपल्याला आकार देण्याची गरज नाही। तळताना तेलामध्ये याला आपोआपच गोल आकार तयार होतो। अशा पद्धतीने हे सगळे मूग डाळीचे भजी तुम्ही कढईत जेवढे बसतील तेवढे घालून घ्या। तेलात भजी सोडल्यानंतर गॅसची आच मध्यम करूनच भजी तळा, यामुळे भजी आतून कच्चे न राहता चांगले तळले जातील। हे भजी मी जास्त कुरकुरीत होण्यासाठी डबल फ्राय करणार आहे, त्यामुळे हे भजी थोडेसे तळल्यानंतर मी काढून घेत आहे। आता हे भजी हाफ तळून झालेले आहेत। हे भजी बाहेर काढून एका प्लेटमध्ये ठेवत आहे। मी डबल फ्राय करण्यासाठी हे भजी थोडे तळल्यानंतर काढणार आहे, पण जर तुम्हाला भजी हे एकदाच तळायचे असतील तर ते सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्या। यानंतर उरलेले सगळे भजी तळून घ्या। सगळे भजी हाफ फ्राय करून झाल्यानंतर हे हाफ फ्राय केलेले भजी मी पुन्हा तेलामध्ये घालून घेत आहे। आता हे भजी पुन्हा चांगले कुरकुरीत होईपर्यंत सोनेरी रंगावर तळून घेणार आहे। हे भजी डबल फ्राय केल्यामुळे खूपच कुरकुरीत होतात, त्यामुळे मी ही डबल फ्राय करून घेतलेले आहे। पण तुम्ही फक्त एकदाच पहिल्या वेळेत चांगले कुरकुरीत होईपर्यंत लालसर रंगावर भजी तळून घेतले तरी चालतात। आता हे तयार गरमागरम मूग डाळ भजी सॉस किंवा चटणीबरोबर सर्व करा।
तर तुम्हाला ह्या कुरकुरीत मूग डाळीच्या भजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार.